मी दिक्षू आणि दिक्षूस किचन या माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत कांदा भजी घरच्या घरी कशी बनवायची। तर चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता, इथे मी 2 ते 3 कांदे घेतले होते, त्यांना मी असं लांबट बारीक कापून घेतलेलं आहे। तुम्ही इथे बघू शकता। आणि आता आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत। तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही अंदाजपंचे मीठ घ्या। आणि आता आपल्याला हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपला मऊ होईल। इथे तुम्ही बघू शकता, कांद्याला पाणी सुटलेलं आहे थोडं, आणि कांदा मस्त नरम झालेला आहे, मऊ। तर आता आपण यात इन्ग्रेडियंट्स घालून घेऊया। तर सर्वात पहिला मी इथे मिरची घालून घेणार आहे। ही मी कमी तिखट मिरची घेतलेली आहे। त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे, त्यानंतर धनिया पावडर, त्यानंतर लाल तिखट, आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तर आता इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, आणि आता आपण यामध्ये बेसन घालणार आहोत। तर इथे मी 2 चमचे बेसन घालणार आहे। माझ्या ह्या मापाच्या चमच्याने मी बेसन घेतलेलं आहे, हे बघा। आणि आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। जर तुम्हाला बेसन कमी वाटलं तर तुम्ही यामध्ये बेसन एक्स्ट्रा घालू शकता। तर आता हे अशा पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते। इथे आता माझं हे सर्व रेडी करून झालेलं आहे, आणि आता मी यामध्ये खायचा सोडा घालणार आहे चिमूटभर। आणि जे मी तेल तापत ठेवलं होतं त्यातलंच मी तेल घेतलं आहे गरम गरम, आणि हे 2 चमचे मी तेल घालणार आहे यात, जेणेकरून आपली कुरकुरीत होते भजी। आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे। चला तर मग आता माझं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे, आणि आता आपण भजी तळायला घेऊया। आणि आता इथे तेलसुद्धा आपलं व्यवस्थित तापलेलं आहे। तर इथे आता मी एक एक भजी सोडून घेते। इथे मी चमच्याने सोडते आहे, तुम्हाला जर हाताने सोडायची असेल तर तुम्ही हातानेही भजी सोडू शकता। आणि आता इथे आपली एक साइड भाजली हलकी की आपण दुसरी साइड भाजून घेणार आहोत। तर इथे तुम्ही बघू शकता, एक साइड भाजली आहे, आणि आता मी दुसरी साइड पलटी मारून घेतलेली आहे। तर इथे आता तुम्ही बघू शकता, कांदा भजी आपली तळून झाली आहे ही। तर आपल्याला इतकीच तळायची आहे कांदा भजी, आपल्याला जास्त करपवायची नाही आहे कांदा भजी, कारण करपली तर त्याची टेस्ट वेगळी लागणार। त्यामुळे आपल्याला मीडियमच आपल्याला तळून घ्यायची आहे। तर अशाच पद्धतीने मी सर्व कांदा भजी करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते। तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने आपली गरमागरम कांदा भजी रेडी आहे। मस्त अशी कुरकुरीत झाली आहे, हे बघा। तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। आणि त्याचसोबत जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल, तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हा मी माझे व्हिडिओ नवीन अपलोड करेन तेव्हा तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल, आणि तुम्ही माझे व्हिडिओ सर्वात पहिले पाहू शकता।